आजचा आपला स्पेशल मेनू आहे फ्राईड मोमोज. त्याच्याबरोबर जबरदस्त अशी टोमॅटोची चटणी. एकदम स्पेशल मेन्यू आहे, खूप फेमस रेसिपी आहे आणि जबरदस्त कॉम्बो आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपी स्टार्ट करूया. पहिल्यांदा मोमोज बरोबर मिळणारी टोमॅटोची जी स्पेशल चटणी असते टोमॅटोची, ती आपण बनवूयात. ती एकदम छान असते, त्याच्याशिवाय मोमोजला मजाच नाही. तर इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता टोमॅटो 2 ते 3 मीडियम साईजचे असे हाफ हाफ करून घेतलेत. तर ते यामध्ये आपण टाकूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टोमॅटो घेऊ शकता, जेवढी चटणी हवी आहे तशी. तर आता मी हे 3 मीडियम साईजचे टोमॅटो होते ते कट केलेत. यामध्ये आपण काश्मीरी लाल मिर्च किंवा कोणतीही सुकी लाल मिर्च 8 ते 10 घेणार आहोत. तर यामध्ये आपण हे शिजवून घेणार आहोत. जोपर्यंत टोमॅटोची जी साईड्स आहेत तर ते निघत नाहीत व्यवस्थित, तोपर्यंत आपण हे शिजवून घेऊयात. साधारणतः 1 ते 2 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की आता टोमॅटोचे जे पील्स आहेत साईडचे ते निघून येत आहेत. व्यवस्थित ते निघालेत, परफेक्ट झाले. आता हे आपण गॅस ऑफ करून हे थंड होऊ देऊयात. थंड झाल्यानंतर याचे जे साईड्स आहेत, टोमॅटोचे साल्स आहे, तर ते आपण काढून घेऊया. जशी स्टॉलवर मिळते चटणी त्याच पद्धतीची चटणी आपण बनवणार आहोत. आता हे सर्व आपण एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या टाकूयात आणि हे एकदम बारीक फाईन पेस्ट करून घेऊयात. पाणी हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता याची मी पेस्ट बनवून घेते. पेस्ट रेडी झाली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा कलर आलेला आहे, एकदम घट्ट झालेली आहे. तर आता कढईमध्ये थोडंसं 1 ते 2 चमचे तेल घ्यायचं आहे. ते तापलं, त्यामध्ये खिसलेलं आलं 1 चमचा घालूयात आणि हे थोडंसं सॉटे करून घेऊयात. आता यामध्ये टोमॅटो आणि मिरचीची प्युरी टाकूयात. मस्तपैकी मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आपण आता जसं पाणी हवं आहे तसं पाणी घेणार आहोत. जे टोमॅटोचं शिजवलेलं पाणी आहे तेच मी इथे वापरलेलं आहे. जसं आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे तशी. मी इथे अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. तर आता हे थोडंसं शिजूयात. यामध्ये अर्धा चमचा सोया सॉस आणि 1 चमचा साखर असते ती साखर टाकायची. साखर आपल्या टेस्ट आहे ते बॅलन्स करते. साखरेने एकदम बॅलन्स टेस्ट होतो, तर ही टाकायची आणि चवीनुसार मीठ. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याला साधारणतः 1 ते 2 मिनिट शिजवून घेऊयात. साधारणतः 1 ते 2 मिनिटानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. एकदम मस्त असं घट्ट झालेलं आहे, परफेक्ट झालं आहे. हे थंड झाल्यावर अजून थोडंसं घट्ट होईल, त्यामुळे आता गॅस ऑफ करूयात आणि याला असंच थंड होऊ देऊयात. तर आता मी हे बाउलमध्ये काढून घेतलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम मस्त थिक झालं आहे, परफेक्ट आहे. आता आपण डोची तयारी करून घेऊयात. डोसाठी इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे. हा मोठा कप आहे. तर यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालणार आहोत. बाकी आपण याच्यामध्ये काहीही घालायचं नाही आहे. आता हे थोडं थोडं पाणी करून आपण याचा ना सॉफ्ट ना हार्ड अशा पद्धतीचा डो मळून घ्यायचा आहे. खूप जास्त सॉफ्टही नाही आणि खूप हार्डही नाही. साधारणतः आपण पुऱ्यांसाठी जसा मळतो तशाच पद्धतीचा मळायचा आहे. तर आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. डो मळून झालेला आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकाल. मीडियम सॉफ्ट मी डो बनवला आहे. खूप जास्त पातळ डो असला की मग त्याच्या ज्या पुऱ्या आहेत ते लाटता येत नाही. तर आता तुम्ही पाहू शकाल अशा पद्धतीचा आपल्याला डो मळून घ्यायचा आहे. तर याला आपण आता 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला ठेवूयात. तोपर्यंत आता आपण पुढची स्टफिंग बनवूयात याची. तर स्टफिंगसाठी एका पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, साधारणतः 1 ते 2 चमचे. तेल तापलं की त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. मस्त लागतो लसूण यामध्ये. थोडंसं सॉटे करून घेऊयात लसूण. लसूण थोडंसं परतला की त्यामध्ये 1 चमचा किसलेलं आलं घालायचं आहे आणि हे सुद्धा थोडंसं सॉटे करून घेऊयात. खूप जास्तही सॉटे नाही करायचं. तर आता यामध्ये 1 छोटा कोबी होता, तर तो मी खिसून घेतला आहे. त्याचं मस्तपैकी पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. तर हे टाकूयात. तर याला आता आपण थोडंसं मिक्स करायचं आहे. यामध्येच 1 बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि जे 1 शिमला मिरच आहे ती बारीक कट करून घेतली आहे ती टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये स्टफिंग ॲडजस्ट करू शकता. यामध्ये पनीरसुद्धा खूप छान लागतं.
तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. याला आपण खूप जास्त सॉटे करणार नाही आहेत, फक्त ह्याचा कच्चेपणा घालवायचा आहे. साधारणतः 1 ते 2 मिनिटच आपण याला परतणार आहोत. कधीकधी स्ट्रीटवर हे परततसुद्धा नाहीत, हे कच्चेच घालतात स्टफिंग. पण हे परतलं की त्याचा जो कोबीचा कच्चेपणा आहे तो निघून जातो, त्याचा स्मेल येत नाही. तर आता मी साधारणतः 1 ते 2 मिनिट याला परतून घेते. तर यामध्ये अर्धा चमचा काळी मिरीची पावडर आहे ती घालायची आहे. मस्त टेस्ट येते याने. आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण यामध्ये. हे व्यवस्थित मिक्स करून आपण आता याला फक्त 1 मिनिट परतून घेणार आहोत. 1 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल एकदम सॉफ्टही नाही झालं आपला कोबू, मस्त आणि परफेक्ट झाला. याला आपण असंच थंड होऊ देऊयात. आता कोबीची स्टफिंग रेडी आहे आणि तुम्ही डो पण पाहू शकाल, मस्त रिलॅक्स झाला आहे आपला डो. आता याला आपण थोडंसं हातावरती तेल घेऊन मळून घेऊयात. तर रेडी झालं आहे. तर याचे आपण आता बॉल्स बनवून घेऊयात. तुम्ही याचे एक एक करून छोटे छोटे बॉल्ससुद्धा बनवू शकता किंवा एक मोठा बॉल्सचा असं आपण याला कट करून घेऊयात. अशा पद्धतीने इक्वल आणि सेम होतात बॉल्स याचे असा राऊंड करून घेऊयात. मी सगळे करून घेते. आता याचा एक जो बॉल आहे तो पिठामध्ये डस्ट करून घेऊयात आणि मस्तपैकी एक पातळ याची पुरी बनवूयात. तुम्ही पाहू शकता याची आता पातळ पुरी झाली आहे. जेवढं आपण पातळ बनवू, खूपही पातळ नाही, तेवढं छान लागते. तर आता यामध्ये आपण 1 चमचा स्टफिंग भरूयात. तुम्हाला जेवढी स्टफिंग आवडते तुम्ही तेवढी भरू शकता. तर आता हे स्टफिंग भरू झाल्यानंतर याचे आपण मोदकासारखे आकार बनवणार आहोत. तर प्लेट्स पाडायच्यात. तुम्ही पाहू शकता एक एक अशी प्लेट्स सर्व मिक्स करायची आहे. अशा पद्धतीने ही प्लेट्स बनवायच्या. तुम्हाला जसे मोमोजचे आकार हवे असतील तुम्ही बनवू शकता, पण हे खूप सिंपल आणि चवीलाही दिसायलाही छान लागतात, टेस्टी तर लागतातच. तर आता ही शेवटची प्लेट यामध्ये मिक्स करूयात आणि थोडंसं प्रेस करत याला आपण आतमध्ये दाबून याची आता वरचे जे आहे ते एकदम पातळ करून घेऊयात. खूप जाड असेल तर ते खायला छान लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता थोडंसं प्रेस करून घेतलं आहे मी याला. आता आपला मोमोज रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतं गं, खायला तर अप्रतिमच लागतात. तर मी अजून एक तुम्हाला करून दाखवते. तशाच पद्धतीने करायचं आहे. थोडीशी स्टफिंग घ्यायची आहे आणि याच्या प्लेट्स पाडून घ्यायच्यात. एकावर एक अशा प्लेट्स पाडायच्या आणि लास्टची प्लेट आहे ती त्याच्यामध्ये मिक्स करून थोडंसं प्रेस करून असं राऊंड करायचं आहे. म्हणजे आपला मोदक म्हणजेच मोमो रेडी झाला आहे. तर याला आपण जसं हवं तसं शेप देऊ शकता. तुम्ही पाहू शकाल रेडी झाले. अशा पद्धतीने मी सर्व मोमोज रेडी करून घेतले. अतिशय सुंदर दिसत आहेत. आपण याला आता फ्राय करून घेऊयात. आज आपण फ्राईड मोमोज बनवणार आहोत, परंतु लवकरच मी तुमच्यासाठी स्टीम मोदकची रेसिपीसुद्धा अपलोड करेल. तर आता तेल तापलेलं आहे, त्यामध्ये 1 बाय 1 करून आपण हे मोमोज सोडून घेऊयात. लो फ्लेमवर आपण हे तळून घेणार आहोत. गोल्डन ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत आपण हे परतणार आहोत. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपले जे मोमोज आहेत ते गोल्डन कलरचे दिसत आहेत. तर आता मी फ्लेम कमी करून हे सर्व काढून घेते. किती सुंदर कलर आला आहे ते पहा. अतिशय क्रिस्पी लागतात हे खायला. तर अशा पद्धतीने मी सर्व मोमोज तळून घेते. तर आता हे आपण सर्व करूयात. गरम गरम खाण्यात खरंच मजा येते. तर आता हे सर्व करूयात आणि याच्याबरोबर आपली स्पेशल अशी चटणी. एकदम मस्त कॉम्बो आहे, नक्की ट्राय केला पाहिजे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. एक मोमोज मी तुम्हाला कट करून दाखवते. वाव, मस्त फुल स्टफ झालेला आहे. चवीला तर भन्नाट लागतो. मी याचा एक बाईट खाऊन पाहते. तुम्हीही नक्की करा, नक्की खा, सर्वांना खाऊ घाला. अतिशय छान लागते. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा. बाय बाय.